नमस्कार. कोकण 7 लाईव्हच्या टू द पॉइंट कार्यक्रमात मी किशोर नाईक गावकर आपलं स्वागत करतो. आज आपल्यासोबत एक अनोखे व्यक्तिमत्व आहे. आपल्यासोबत एक अशी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीनं निस्सीमपणे काम करून समाज कार्य करून आपली एक वेगळी प्रतिमा उभी केलेली आहे आणि या स्वच्छ भ्रष्टाचार रहित अशा प्रतिमेमुळेच आज मोठ्या प्रमाणात समाजात त्यांचा आदर होतो. राजकारणात राहूनही माणूस स्वच्छ चरित्र आणि भ्रष्टाचार रहित राहू शकतो हे सिद्ध करणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. आमच्या सोबत आहेत सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आणि एक ज्येष्ठ समाज कार्यकर्ते बबन साळगावकर सर. सर तुमचं स्वागत आहे या कार्यक्रमात. नमस्कार. बबन साळगावकर म्हटल्यानंतर या नावातच एक आपलेपणा आहे, एक स्नेहभाव आहे. बबन म्हटल्यानंतर हे नाव थेट आपल्या हृदयाला भिडतं. एक अत्यंत जवळची व्यक्ती अशी एक भावना आपल्या मनात तयार होते आणि अर्थातच या नावाप्रमाणेच बबन साळगावकर ही व्यक्ती तशाच पद्धतीनं प्रत्येकाला आपलेपणातून आत्मीयतेतून आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून जाण्याचं सामर्थ्य बाळगणारी अशी ही व्यक्ती आहे. गेल्या अनेक वर्षापासून या सावंतवाडी शहरात या सावंतवाडी नगरपालिकेवर जवळजवळ 8 वर्ष ते नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर 4.5 वर्ष ते उपनगराध्यक्ष राहिले. 20 वर्ष त्यांनी सावंतवाडी नगरपालिकेत काम केलं. सध्याचे सावंतवाडीचे आमदार आणि महाराष्ट्राचे मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबतही त्यांनी काम केलेलं आहे. शिवसेना पक्षातून त्यांनी आपल्या राजकीय कामाला सुरुवात केली आणि त्यावेळचं शिवसेनेचं काम म्हणजे अर्थातच एक प्रचंड चिकाटी, एक प्रचंड ताकद असलेला कार्यकर्ता म्हणूनही बबन साळगावकर यांनी काम केलेलं आहे. बबन साळगावकर यांचं एक वेगळेपण म्हणजे त्यांना जेव्हा एखादी व्यक्ती किंवा ते ओळखत असलेली एखादी व्यक्ती जेव्हा कुठल्या तरी संकटात सापडलेली आहे, कुठल्या तरी अडचणीत सापडलेली आहे, तर पहिली व्यक्ती जी त्यांच्या मदतीला धावून जाणार याची खात्री बाळगता येईल ती म्हणजे बबन साळगावकर. आणखी एक वेगळेपण बबन साळगावकर यांच्याशी आम्ही या आजच्या वार्तालापाचं एक कारण म्हणजे बबन साळगावकर यांचा गोव्याशी असलेला संबंध. पेडणे तालुक्यातील धारगळ हे या साळगावकर यांचं मुख्य गाव आणि पेडणे तालुक्यातील पारसे हे त्यांचं आजोळ. त्यामुळे गोव्याशी संबंध असलेलं हे कुटुंब. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 80 वर्षापूर्वी त्यांचे वडील या सावंतवाडीत व्यवसायाच्या निमित्तानं आले आणि साळगावकर हे इकडचेच बनले. आपल्या कार्यातून त्यांनी सावंतवाडींची मनं जिंकली आणि म्हणूनच सावंतवाडीत एवढा मोठा मान सन्मान त्यांना प्राप्त झाला. बबनजी, आपण सुरुवात करूया गोव्यातल्या तुमच्या मूळ स्थानापासून. तर गोव्याशी तुमचा संबंध कसा काय? तुमचं मूळ गाव धारगळ, तुमचं आजोळ पारसे आणि मग इथं तुमचे वडील आले व्यवसायाच्या निमित्तानं, या संबंधीच्या काही आठवणी तुम्ही सांगू शकाल काय? गोवा स्वातंत्र्य व्हायच्या अगोदर आमचे बाबा ह्या सावंतवाडीमध्ये व्यवसायाच्या निमित्ताने आला आणि गोव्यामध्ये त्यावेळी तसं मोठ्या प्रमाणात रोजगाराची साधनं नाही होती आणि जवळचं एक शहर सावंतवाडी शहर, सावंतवाडी शहरामध्ये येऊन त्यांनी आपले व्यवसाय सुरू केले आणि व्यवसाय करत असताना त्यांनी आपले एक स्थान निर्माण केलं. आम्ही 4-3-7 भावंड त्यांचं शिक्षण करत असतानाच आमचे जे भानुदास निळकंठ देसाई हे गोव्याचे फ्रीडम फायटर हे माझे मामा, त्यांचा पारसे इथे त्यांचं गाव. तिथून त्यांनी परत जे इंग्रज म्हणजे तिथलं असलेलं शासनाच्या विरोधात त्यांनी पोर्तुगीज शासनाच्या विरोधात लढा सुरू केला. त्या काळामध्ये त्यांना आगवाद जेलमध्ये वगैरे झाली आणि नंतरच्या काळामध्ये गोवा स्वातंत्र्य झाल्यानंतर मामानाही सावंतवाडीमध्ये हॉटेल शांतादुर्गा, त्यानंतर मालवणमध्ये हॉटेल गोमांतक, रत्नागिरीमध्ये हॉटेल गोमांतक अशी सुरुवात केली. नंतरच्या काळामध्ये हॉटेल शांतादुर्गा हे मामा चालवल्यानंतर मग माझे बाबाही चालवायला लागले. असं व्यवसाय करता करता मग आमचा मोठा दुसरा भाऊ यांनी ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये काम करायला सुरुवात केली आणि स्वतःचा असा त्याने ट्रॅव्हल्समध्ये एक वेगळा ठसा आणि चांगलं स्थान निर्माण केलं. सावंतवाडीमध्ये किंवा सावंतवाडीच्या आसपास त्यांची जबरदस्त एक परिचय होता
आणि तो व्यवसाय त्यांनी नंतर पुढे मोठ्या प्रमाणात सुरू केला. तुम्ही उत्सवांना, धार्मिक उत्सवांना किंवा आपल्या कुलदैवता किंवा ग्रामदैवताच्या भेटीसाठी गोव्यात तुमचं येणं जाणं असतं का? निश्चित आहे की ओटी भरण्यासाठी वगैरे आम्ही तिथं जातो. आमचे चुलते त्या ठिकाणी आता म्हणजे चुलते नाही राहिले, पण चुलत्यांची मुलं धारगळमध्ये व्यवसायामध्ये आहेत, काही पणजीमध्ये आहेत, काही वास्कोमध्ये आहेत, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले आहेत. तुमचा जन्म सावंतवाडीतच झाला. सावंतवाडीमध्ये झाला. तुमचा जन्म झाल्यानंतर शिक्षण आणि मग तुम्ही व्यवसायात कसे काय गुंतलात? काय झालं की त्या काळामध्ये व्यवसायात गुंतण्यापेक्षा मी राजकारणातच गेलो. शालेय जीवनामध्ये असताना सुरुवातीला मी लहान होतो, साधारण 4थीमध्ये असेल, आणि 72चा दुष्काळ पडलेला होता. आणि आत्ताचे जे वसंत केसरकर म्हणजे अण्णा केसरकर हे जिमखाना मैदानाच्या बाजूला काळे झेंडे घेऊन येणारा मंत्री, अन्नपुरवठा मंत्री येत होते आणि काळे झेंडे त्यांना दाखवते. त्यांच्यातला एक काळा झेंडा मी घेतला आणि त्यांच्यामध्ये जाऊन उभा राहिलो. तिथून माझी राजकीय सुरुवात झाली. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात तसं राजकारणामध्ये ओढलं गेलो. त्या काळामध्ये शिवसेना जिंदाबाद म्हटलं जायचं, त्यावेळी म्हटलं बरं वाटायचं. आणि नंतर समजून लागल्यानंतर एक बाळासाहेबांचा विचार पटला, आणि बाळासाहेबांचा विचार पटल्यामुळे सर्वसामान्य जो पूर्वी कसं की गावकारशाही असायची आणि त्यांच्याकडेच राजकारण असायचं, परंतु नंतर सर्वसामान्य व्यक्तीकडे, सर्वसामान्य नागरिकांकडे जे राजकारण गेलं ते निव्वळ बाळासाहेबांमुळे. बबनजी, शिवसेना म्हटल्यानंतर आपल्यासमोर एक चित्र राहतं, ते म्हणजे एक आक्रमक कार्यकर्ता आणि हिंसक कार्यकर्ता, म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या थोबाडीत मारणारा कार्यकर्ता, परंतु मवाळ स्वभावाचे, मितभाषी, शांत स्वभावाचे बबनजी हे शिवसेनेचे सक्रिय कार्यकर्ते कसे काय बनले? म्हणजे ती विचारसरणी, आक्रमक शिवसेनेची विचारसरणी ही तुम्हाला कशी पडली, आणि तुमच्या सारख्या स्वभावाची व्यक्ती ही शिवसेनेत इतकी वर्ष कशी टिकून राहिली? काय वेळेस माहिती, त्या काळामध्ये की मार्मिक हा बाळासाहेबांचा व्यंगचित्र काढलेला एक अंक यायचा, आणि त्याच्यामध्ये अग्रलेख त्यांचे असायचे, आणि प्रत्येक तरुणामध्ये अंगार निर्माण करण्याची त्या ह्याच्यामध्ये आपल्या अग्रलेखामध्ये ताकद असायची. आणि ते सतत आम्ही वाचत गेलो आणि बाळासाहेबांचे विचार पटत गेले. आणि कुठेतरी मराठी माणसावरती अन्याय होतोय मुंबईमध्ये हे ज्यावेळी सिद्ध झालं, आणि मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणारी मराठी माणसांचा टक्का बँकांमध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी असेल, त्या ठिकाणी मराठी मनुष्य दिसला पाहिजे यासाठी शिवसेना झगडत होती, आणि ते आवडत होतं. म्हणून आपण कुठेतरी तो विचार पकडून काम करावं म्हणून त्या ठिकाणी आम्ही. सावंतवाडी नगरपालिकेत तुमचा प्रवेश कसा काय झाला? म्हणजे पहिल्यांदा नगरसेवक म्हणून तुम्ही कसे काय निवडून आलात, आणि एकंदरीत म्हणजे 8 वर्ष नगराध्यक्ष, 4.5 वर्ष उपनगराध्यक्ष, 20 वर्ष तुम्ही सावंतवाडीच्या राजकारणात, नगरपालिकेच्या राजकारणात सक्रिय राहिलात. तर या एकूणच नगरपालिका राजकारणातला तुमचा प्रवेश आणि तुमचं काम या संबंधी आम्हाला माहिती द्या. मी सुरुवातीला जवळजवळ 15 वर्ष काम केलं. मी आलो आणि नगरसेवक झालो असं झालं नाही. 15 वर्ष काम केल्यानंतर 35व्या वर्षी मी नगरसेवक म्हणून शिवसेनेचा, मी राहतो त्याच्या पलीकडच्या वार्डमधून निवडून आलो. म्हणजे मी राहतो तिथून नाही, म्हणजे पलीकडच्या वार्डमधून निवडून आलो. आणि नंतरच्या काळामध्ये 5 वर्ष आम्ही शिवसेनेच्या सोबत होतो, आणि शेवटच्या वर्षी थोडेसे वाद निर्माण झाले. आमदारकीसाठी मी प्रयत्न करत होतो, राजन तेली प्रयत्न करत होते, आणि तिकडनं उद्धवजींचा उमेदवार म्हणून शिवराम दळवी हे त्या ठिकाणी मध्ये आले. आणि नंतरच्या काळात शिवराम दळवीला निवडून आणण्यासाठी आम्ही कसोशीने प्रयत्न केले, निवडून आणले पण. परंतु नंतर मग कसं होतं, राजकारणामध्ये आपला प्रतिस्पर्धी असेल तर तो टिकवण्यापेक्षा तो बाजूला केलेला बरा, आणि तसं ते घडलं. आणि आम्ही नंतर मग राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, आणि दुसऱ्यांदा आम्ही राष्ट्रवादी, मी 25 वर्ष नगर परिषदमध्ये आहे. 20 वर्ष नाही, 25 वर्ष, 5 वर्ष थेट नगराध्यक्ष. बरोबर. आता नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना या सावंतवाडी शहरासाठी असं काय काम तुम्ही केलं की ती ओळख, म्हणजे बबन साळगावकरांमुळे हे सगळं घडू शकलं असं, म्हणजे तुम्हाला आठवत असलेलं असं कुठलं काम तुम्ही ह्या पूर्ण 25 वर्षाच्या कार्यकाळात केलंय? अनेक रस्ते आपण केलेच काय,
स्वच्छता जपण्याचे प्रयत्न केले. जरी स्ट्रीट लाईट जरी बंद असली तरी आम्ही मोटरसायकलने जाऊन ते स्ट्रीट लाईट दुरुस्त करण्यासाठी, त्यामुळे 25 वर्ष टिकण्याचं कारण की सर्वसामान्य जनतेची असलेली नाळ, त्यामुळे मी त्या ठिकाणी टिकू शकलो. परंतु ह्या शहरामध्ये अनेक स्वच्छता अभियान राबवली गेली. त्याच्यामध्ये संपूर्ण शहर तुम्ही जाणवत, आता जरी मी शहरामध्ये फिरायला गेलो की नाही साहेब, तुम्ही असतानाचं सावंतवाडी आताची बदलली सावंतवाडी, म्हणजे त्यांना वेदना होतात, प्रत्येक नागरिकांना वेदना होतात. परंतु तुम्हाला सगळ्यात मोठं काम केलं आहे ते सिवेज ट्रीटमेंट प्लांटवरती, जो आता कारुड्यामध्ये आम्ही मोठा कचऱ्यावरती प्रक्रिया करणारा एक प्रकल्प आम्ही केलेला आहे. त्याची प्रसिद्धी कोणी झालेली नाही, परंतु तिथं 76 पासून तो जवळजवळ 5 एकर जागा ती पडलेली होती. त्या ठिकाणी जवळजवळ 7.5 कोटी रुपये खर्च करून, एक 50 लाख रुपये खर्च करून कंपाऊंड वॉल तयार केली. एक 8,000 स्क्वेअर फीटची इंडस्ट्रीयलसाठी जी शेड असते ती निर्माण केली. तिथं 2,74 लाख रुपयाचा DPR तयार केला. म्हणजे गेलेला कचरा कुठे हे करायचा, गेलेला कचरा शॉर्टिंग कसं करायचं, त्याच्यासाठी लागणारे कन्व्हेयर्स बेल्ट, म्हणजे तुमच्या गोव्याच्या सालीगाव म्हणजे तो प्रोजेक्टवरती मी जवळजवळ 25 वेळा गेलो. तिथं काय केलं जातं, तिथं कसं शॉर्टिंग केलं जातं, तिथला कचरा कसा, आणि त्या धर्तीवरती हा प्रोजेक्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या यश पडालंय. तिथल्या आसपासच्या लोकांना तिथं दुर्गंधी वगैरे तसं काही येत नाही, दुर्गंधी मुक्त. म्हणजे जो डम्पिंग ग्राउंड होतं आमचं, त्या डम्पिंग ग्राउंड आम्ही एक कल्चर असं टाकलं की त्या कल्चरमध्ये अजित परब म्हणून व्यक्ती होती, साधं कल्चर होतं ते, जीवामृत म्हणून त्यांनी करायचे. ते कल्चर टाकल्यानंतर 8 दिवसामध्ये संपूर्ण ते बॅक्टेरिया सगळीकडे पसरायचे आणि ते खाऊन टाकायचं. एकदा बॅक्टेरिया टाकल्यानंतर ते ओले जर राहिले ना तर तुम्हाला कधीच दुर्गंधी येत नाही. तुमचा जो शौचालय असेल त्याच्यात मैला जरी असेल, मैला पण ते संपून टाकतात. एवढं ते बॅक्टेरिया त्यांचे चांगले आहेत. परंतु तो मनुष्य मोठ्या प्रमाणात त्यांनी ते केलं पाहिजे. म्हणजे अक्षरशः तुम्ही जाताना एवढी दुर्गंधी यायची, नाक पकडून जावं लागायचं बशीतनं. तो एरिया संपूर्ण मी स्वच्छ केला होता आणि चांगला केला होता. बाबाजी तुम्ही दुसरं 2018 साली म्हणजे सेकंडला मी नगराध्यक्ष झाल्यानंतर सावंतवाडी शहराची पाण्याच्या विषयावरती मोठं काम केलं. त्या प्रत्येक प्रोजेक्टवरती उदाहरण द्यायचं तर पाणेकोंड धरण आहे, तिथं गोडबोले गेट बसवलं आहे. तिथं कर्मचाऱ्यांना राहायची व्यवस्था नाही, तिथं एक सुंदरसं त्यांची राहायची व्यवस्था केली. तसंच दुसरी नवीन नळ पाणी योजना जो नरेंद्र डोंगर आहे आपला, तिथं 5 लाख लिटरपेक्षा जास्त पाणी वाया जायचं अनेक वर्ष. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर ते 2017 पर्यंत ते पाणी वाया जायचं. ते 2017 साली तिथं नवीन नळ पाण्याची योजना राबवून हे दिलेलं सावंतवाडी शहरासाठी दिलेलं मी गिफ्ट आहे. आणि त्यामुळे दर दिवशी 5 लाख लिटर पाणी वाढतं. आणि त्यानंतर एक 57 कोटीची एक नळ पाणी योजना आम्ही तयार केली, त्याचा DPR तयार केला, शासनाकडे सादर केली. परंतु काही लोकांनी त्याला विरोध केला, काही लोकांनी म्हणण्यापेक्षा इथल्या लोकप्रतिनिधी विरोध केला. त्यामुळे ती 18 ते 2023 पर्यंत ती पडून होती. परंतु आत्ताचे जे भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री आहेत रवींद्र चव्हाण साहेब, त्या काळातही त्यांनी माझी काही कामं केली होती. मी जाऊन त्यांना भेटलं, साहेब म्हटलं असं असं आहे की ही अनेक वर्ष नळ पाणी योजना पडून आहे. फक्त राज्य नगरोत्थान सुवर्ण जयंती राज्य नगरोत्थानमध्ये त्याचा हेड आहे आणि त्यात फक्त पुश केलं तर ते पैसे मिळू शकतात. त्या माणसाने बरोबर 15 दिवसामध्ये मीटिंग घेऊन पैसे सावंतवाडी नगर परिषदेकडे वर्ग केले. आणि आम्ही जरी त्यांना नळ पाणी जरी काम केलं परंतु पैसे मिळवून देण्याचं पूर्ण श्रेय हे रवींद्र चव्हाण साहेबांना जातं. तुम्ही 25 वर्ष नगर परिषदेमध्ये काम केलं आणि या काळातच सध्याचे सावंतवाडीचे जे आमदार आहेत आणि मंत्री आहेत दीपक केसरकर हे देखील त्यावेळेला नगर परिषदेमध्ये होते तुमच्यासोबत, ते नगराध्यक्ष असताना. हो, तर दीपक केसरकर हे आज सावंतवाडीचे आमदार 2 वेळा आमदार झाले. बबन साळगावकरांचा एवढा मोठा दीर्घ अनुभव, त्यांचं एवढं मोठं काम असं असतानाही बबन साळगावकर मागे का राहिले? नेमकी तुम्ही तुमच्या राजकीय एकूणच सगळ्या प्रवासाचा जेव्हा तुम्ही आढावा घेता तेव्हा असं काय घडलं की तुम्ही आमदारापर्यंत तुमची धाव किंवा तुमची पोच जाऊ शकली नाही? कसं झालं की जर शिवसेनेमध्ये त्या काळामध्ये जरी तिकीट मिळालं असतं तर सगळ्यात लहान वयाचा आमदार मी होऊ शकलो असतो, म्हणजे 30 वर्षापूर्वी.
पण ते शक्य झालं नाही. प्रत्येकाच्या प्रारब्धाचा प्रश्न आहे तो. बरोबर. परंतु नंतरच्या काळामध्ये दीपक केसरकर हे प्रचंड हुशार व्यक्तिमत्व. म्हणजे त्यांचा 1965चा जो ॲक्ट आहे नगरपरिषदेचा तोंडपाड आहे. माझा फार विश्वास होता ह्या माणसावरती की काहीतरी ह्या भागामध्ये निर्माण करतील, ह्या भागामधील तरुणांना रोजगार देतील, ह्या भागातील प्रत्येक जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला जाईल एवढा माझा विश्वास त्या माणसावरती होता. परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांचे विचार सतत बदलत गेले. प्रत्येक 5 वर्षांनी त्यांनी विचार बदलले. आणि ज्यावेळी ते आमदार झाले त्यावेळीच माझ्या लक्षात आलं की हा मनुष्य समाधानी होऊ शकत नाही. कारण ते लगेच मंत्रिपदासाठी पवारसाहेबांकडून भेटायला लागले. आम्ही जाऊन भेटलो. त्यावेळी वाटलं की हा मनुष्य कधी समाधानी होत नाही. तर ह्या माणसाच्या सोबत काम केलं तर भविष्यामध्ये एकतर मतदारसंघामध्ये तसं बघितलं तर मतदारसंघामध्ये जर लाईटचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल किंवा लोकांचे सार्वजनिक प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, या प्रश्नावरती त्या मनुष्याने कधीही लक्ष दिलं नाही. अक्षरशः जे शासकीय अधिकारी आहेत अक्षरशः शासकीय अधिकाऱ्यांच्या मिटिंगा कधी घेतलेल्या नाहीत. वाटेल त्या पद्धतीने वाटेल तसे म्हणजे जे अधिकारी आहेत ते मनमानी कारभार करतात. आणि त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये एकमेव महाराष्ट्राचा मतदारसंघ असेल की त्या मतदारसंघावरती आमदाराचा वचक राहिलेला नाही. बबनजी, दुसरी गोष्ट आपण बघतो की गोव्याला टेकून असलेला हा सिंधुदुर्ग जिल्हा आणि एकूणच इथे असलेलं पर्यटनाचं महत्त्व म्हणजे किनारी पट्टा जसा गोव्याला लाभलेला आहे तसा पूर्ण किनारी पट्टा हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेला आहे. औद्योगिक विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर औद्योगिक विकासही या जिल्ह्याचा खुंटलेला आहे. पर्यटनाचा विकास म्हणजे पर्यटन जिल्हा असूनही ज्या पद्धतीनं पर्यटनाचा विकास व्हायला हवा त्या पद्धतीनं तो पर्यटनाचा विकास होऊ शकलेला नाही. काय नेमकी म्हणजे एवढी प्रभावी राजकीय लोकप्रतिनिधी या जिल्ह्यातून महाराष्ट्र राज्याला मिळालेत, परंतु हा जिल्हा हा प्रामुख्याने इतर जिल्ह्यांच्या तुलनेत एवढी सगळी नैसर्गिक साधन संपत्ती असूनही मागे का राहिला? मुळात ह्या जिल्ह्याला अभ्यासू नेतृत्व मिळालं नाही असं म्हणता येईल. जे अभ्यासपूर्ण करून कुठचे प्रोजेक्ट आणले पाहिजेत, प्रोजेक्ट आणण्यापेक्षा आणलेल्या प्रोजेक्टला विरोध ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. इथं स्टरलाईट रत्नागिरीमध्ये होती, परंतु जो ह्याचा देवगडचा प्रोजेक्ट त्या प्रकल्पाला विरोध केला. त्याचं समर्थन सगळ्यात पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये मी केलं. जर 1 लाख लोक जर लागत असतील आणि संपूर्ण देशातील मोठा प्रकल्प तर तो करा. कारण माझ्याकडचे इकडचे तरुण बेकार आहेत, तरुण दारोदारी फिरत आहेत. इथली जर खेडेगाव बघितली, तुमचं चौकुळ असेल, त्याच्यानंतर दोडामालाची काही असतील म्हणजे आसपासचे त्या गावामध्ये गेलं तर तुम्हाला तरुण मिळत नाही. कारण इथं रोजगार नाही. इथं त्यांना राहायची व्यवस्था, एकतर ते गोव्यामध्ये काम करतात किंवा पुणे मुंबईमध्ये जाऊन काम करतात. परंतु स्थानिक पातळीवरती काम करायला मिळत नसल्यामुळे त्यांना कुठेतरी बाहेर जावं लागतं. परंतु राजकीय इच्छाशक्ती प्रबळ नसल्यामुळे हा जिल्हा विकासापासून वंचित राहिला आहे. आणि विश्वासार्हता ही निर्माण करू शकले नाहीत आपले राजकीय नेते किंवा इथले लोकप्रतिनिधी. त्यामुळे कायमस्वरूपीच अविकसित राहिलेला हा जिल्हा आहे. बबनजी, अलीकडेच आपल्या जिल्ह्यात एक मोठा कार्यक्रम झाला. नौसेना दिन हा आपल्या जिल्ह्यात साजरा झाला. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी आले. भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आला आणि अनेक गोष्टी, अनेक आश्वासनं त्यावेळेला देण्यात आले या जिल्ह्याच्या विकासासंबंधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जिल्ह्यातली भेट आणि अलीकडेच झालेला नौसेना दिन या एकूणच सोहळ्याचा काही नक्कीच या जिल्ह्याला फायदा होणार आहे का? काय वाटतं तुम्हाला? हा राष्ट्रीय कार्यक्रम दरवर्षी घेतात त्याप्रमाणे झालाच, परंतु काय फायदा असतर दिसतोय तो म्हणजे मालवणमध्ये झालेले चकचकीत रस्ते म्हणजे मालवणचं ते निदान त्या तिथं विकास दिसतोय. परंतु आता ज्या आश्वासनं दिलीत, उद्या मार्चमध्ये लोकसभा लागेल, मार्च एप्रिलमध्ये, म्हणजे 3-4 महिने शिल्लक राहिले आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभा होते आणि मध्ये असलेल्या ह्या ज्या घोषणा केल्या त्या कागदावरच राहतील. त्या घोषणा पूर्णत्वाच येणार नाही हे खात्रीपूर्वक सांगतो मी. बबनजी, तुम्ही तुमचं म्हणजे ऐन तारुण्याचे जे दिवस होते ते शिवसेनेमध्ये तुम्ही घालवले. आज
शिवसेनेची जर परिस्थिती आपण बघितली, एकनाथ शिंदे गट हा शिवसेनेमधून तुटून गेल्यामुळे पहिल्यांदाच कुठेतरी अशा पद्धतीनं मोठं खिंडार हे शिवसेनेला पडलेलं आहे. यापूर्वी अनेक मोठे नेते, बडे नेते शिवसेना सोडून गेले, भुजबळ गेले, नारायण राणे गेले, परंतु आत्ता शिवसेनेची 2 शकलं जी पडलेली आहेत एकनाथ शिंदे गटामुळे, त्या ऐकूनच ह्या राजकीय परिस्थितीचा शिवसेनेच्या भविष्यावरती नेमका काय परिणाम होणार आहे आणि जे उद्धव ठाकरे आता जे बाळासाहेब ठाकरेंची जी मूळ शिवसेना आहे त्याचं अस्तित्व कायम राहणार आहे की या पक्षासमोर आव्हान उभं राहणार आहे? गेल्या 75 वर्षाचा जर विचार केला, म्हणजे बाकीची वर्ष मी सांगेन ती माझी वाचनात आलेली आहे, तर आज जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे ती 75 वर्षामध्ये कधी निर्माण झाली. म्हणजे जेवढी अस्थिरता आहे, तुम्ही एक बघा, शिवसेना सत्तेमध्ये आहे, शिवसेना विरोधात आहे, राष्ट्रवादी सत्तेमध्ये आहे, राष्ट्रवादी विरोधामध्ये आहे, भाजप सत्तेमध्ये आहे, 75% भाजपचे आमदार विरोध म्हणजे नाराज आहेत. ही आजची महाराष्ट्राची परिस्थिती आहे. आता राहिला विषय शिवसेनेचा, तर मुंबईमध्ये जर बघाल तर झालेल्या शिवसेनेची जी तोडाफोड करून ज्या पद्धतीने ईडीचा धाक दाखवून किंवा अन्य ज्या एजन्सीज आहेत त्यांचा धाक दाखवून त्यांना जे आमदार ते घेऊन गेलेत, त्याचा रोष मात्र जनतेमध्ये आहे आणि उद्याच्या निवडणुकांमध्ये तो दिसून येईल, तो निश्चित दिसून येईल. दुसरी गोष्ट बबनजी, आपण एकूणच जर जिल्ह्याच्या विकासासंबंधी किंवा जिल्ह्याच्या भवितव्यासंबंधी जर विचार केला तर रवींद्र चव्हाण हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, जे भाजपचे मूळ कार्यकर्ते आहेत आणि भाजप पक्षात त्यांना महत्त्वाचं स्थान आहे. सध्याची जर परिस्थिती आपण बघितली, केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यातही भाजप सत्तास्थानी आहे आणि आता पालकमंत्री या नात्यानं या जिल्ह्याची जबाबदारी ही रवींद्र चव्हाण यांच्याकडे येणार आहे. रवींद्र चव्हाण हे पालकमंत्री म्हणून यशस्वी ठरले का? किंवा रवींद्र चव्हाणाकडे जर या जिल्ह्याचं नेतृत्व जर आलं, अर्थात ते इकडचे आमदार जरी नसले तरी पालकमंत्रीपद त्यांच्याकडे आहे, त्यांचं मूळ हे या जिल्ह्यात आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवता येईल या जिल्ह्याच्या विकासासंबंधी? काल तुम्ही बघितलं असाल की रवींद्र चव्हाण हे एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करत आहेत. मी त्यांना ज्यावेळी भेटलो त्यावेळी 3 आमदारांच्या याद्या होत्या, एक नितेश राणे, वैभव नाईक आणि सावंतवाडीचे दीपक केसरकर. त्यांनी वैभव नाईक त्यांनी म्हणाले की वैभव नाईकची यादी आली माझ्याकडे विकासात्मक, मी मंजूर केली सगळी ती, पण ह्या दोन्ही आमदारांची यादी आली नाही होती. या दोन्ही आमदारांची यादी त्या ठिकाणी आली नव्हती. पण ते सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण परवा झालेली जी आपण कणकवलीमध्ये जे दीपक केसरकर आणि नारायण राणे जी भेट, ही कदाचित जे पालकमंत्री म्हणून काम करतायत त्यांच्या विरोधातील भेट असू शकते. म्हणजे तुम्हाला वाटतं की त्यांच्या विरोधात म्हणजे दोन्ही हे विरोधक एकत्र येत आहेत, ते पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या विरोधात मध्ये एकत्र येतात असं माझं मत आहे. बबनजी, मागच्या काही दिवसापूर्वी आरोग्य या विषयावरती आम्ही कोकण साथ लाईव्ह आणि दैनिक कोकण साधनं सातत्यानं हा विषय हाती घेतला आणि त्या विषयाचा एकंदरीत अभ्यास केल्यानंतर जी भयावह परिस्थिती या जिल्ह्याची आरोग्याच्या बाबतीत आम्हाला दिसून आली, ती बघितल्यानंतर खरंच या जिल्ह्याला कोणी वाली आहे की नाही अशी परिस्थिती आम्हाला दिसून आली आणि त्याची गंभीर दखल पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी घेतली आणि त्यांनी डीन बरोबर बैठक घेऊन त्या ठिकाणी निर्देशही दिलेले आहेत. अनेक गोष्टी त्यांनी ठराविक काळात पूर्ण व्हायलाच पाहिजे असंही सांगितलेलं आहे. एवढी दारुण परिस्थिती, आरोग्य ही बेसिक नेसेसिटी आहे. निश्चित आरोग्याच्या बाबतीत आणि रोजगाराच्या बाबतीत जसं तुम्ही मगाशी सांगितलं की गावागावातनं तरुण मंडळी आज गायब आहे, कारण तरुण मंडळी रोजगाराच्या मागे कुठेतरी गोव्यात, मुंबईत अन्यत्र गेलेले आणि सगळे गाव हे वृद्धाश्रम बनलेले आहेत या जिल्ह्यातले. तर ही परिस्थिती जर बदलायची असेल तर बबनजी, तुमचा अनुभव, तुमचं आतापर्यंतचं राजकारणातलं काम, ही परिस्थिती कशी बदलता येईल? आता कसं झालंय की आता सावंतवाडीमध्ये मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल ह्याचं जे भूमिपूजन झालं त्याला आता 9 वर्ष पूर्ण झाली. किती 9 वर्ष पूर्ण झाली. माझं दीपकभाई केसरकरांना विनंती आहे, मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल ते स्ट्रक्चर उभं राहील त्यावेळी राहू दे, परंतु आज जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलचा सगळा स्टाफ तरी द्या, बरोबर तेवढी हिंमत दाखवा. आज तुम्ही
मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसून काम करताय, परंतु परिस्थिती बघितली तर तिथं स्टाफ नाही, डॉक्टर नाहीत, वैद्यकीय सुविधा नाहीत, तिथं चांगले टेक्निशियन नाहीत, अनेक प्रकारचे उपचार तिथं होत नाही. एखादा पेशंट जरी ॲक्सिडेंट होऊन आला तर त्याला बांबोळीचा आधार घ्यावा लागतो आणि गोवा आपण सावंतवाडीला किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याला मदत करते, म्हणून इकडचे काही पेशंट वाचू शकतात. परंतु अनेक मृत्यू हे ह्या लोकप्रतिनिधींच्या जी अनास्था दाखवली नाही, अनास्था म्हणजे दुर्लक्ष केला आहे, त्यामुळे अनेक पेशंट या ठिकाणी मेलेत. त्याची सगळी जबाबदारी ह्या लोकप्रतिनिधी आहे. बबनजी, माझा शेवटचा प्रश्न, सध्या राजकारणाच्या बाबतीत तुम्ही तर मगाशीच सांगितलं की काय अवस्था महाराष्ट्राची झालेली आहे. एकीकडे भाजप विरोधातही आहे सत्तेत आहे, शिवसेना विरोधातही आहे सत्तेत आहे, राष्ट्रवादी विरोधातही आहे सत्तेत आहे. म्हणजे एक विचित्र परिस्थिती आणि राजकारण सेंट्रिक या महाराष्ट्राचं सध्या ज्या पद्धतीनं प्रशासन चाललंय, लोकांच्या प्रश्नांना कुणीच वाली नाही, लोकांच्या प्रश्नांना उत्तरं नाही, अशी भीषण परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे. निवडणुका जवळ येणार आहेत. तुम्ही अनेक वर्षापासून एक राजकारणी आणि सक्रिय पक्षाचे कार्यकर्तेही राहिलेले आहात. मागची विधानसभा निवडणुकीत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तुम्ही निवडणूक लढवली, अर्थात त्याला वेगळी कारणं होती, वेगळी परिस्थिती होती. सध्याच्या परिस्थितीत या आगामी निवडणुकीकडे म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता आणि काय वाटतं तुम्हाला की या निवडणुकीत नेमकं काय होणार आहे? महाराष्ट्राचं भलं होईल असं होणार आहे की महाराष्ट्राला आणखी अडचणीत टाकणारी परिस्थिती निर्माण होणार आहे? कसं, महाराष्ट्र हा देशाला मार्गदर्शक पूर्वीपासून म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदरपासून राहिलेला आहे आणि याची सुरुवात महाराष्ट्रापासून सुरू होईल आणि जो बदल दिसेल तो महाराष्ट्रच करेल. कारण आता ज्या कालच्या निवडणुकीत जर बघितल्या तर बॅलेट पेपरवरती आलेलं वोटिंग म्हणजे पोस्टल मतदान आहे. ते पोस्टल मतदान सगळं म्हणजे आता काँग्रेस म्हणता येईल ह्या लोकांना झालेलं आहे, परंतु मशीनवरचं मतदान आहे ते भाजपकडे वळलेलं आहे. ह्याचा असा अर्थ काढता येईल की जे विचारवंत आहेत, ज्यांना माहिती आहे, ते मतदान सत्तेच्या विरोधात करतायत असा त्याचा अर्थ निघतोय. आणि लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे की लोकांना स्वातंत्र्याचा दुसरा लढावा लागेल की काय, अशी भयावह परिस्थिती ह्या संपूर्ण देशामध्ये आहे आणि त्याला मार्गदर्शक महाराष्ट्र ठरेल. मला वाटतं ह्या शेवटच्या वाक्यावरतीच आम्ही आजच्या या चर्चासत्राचा समारोप आपल्याला करता येईल. महाराष्ट्र हा या देशाचा मार्गदर्शक ठरणार आहे. अर्थात नावच महाराष्ट्र असल्यामुळे आज या मोठ्या प्रदेशाची एक मोठी जबाबदारी आहे. आतापर्यंत अनेक विचारवंत संत यांनी आपल्या कामातून ज्या राज्याची मोठी नावलौकिक या राज्याला प्राप्त करून दिलं, त्याच महाराष्ट्राची आज राजकारणामुळे अशी विटंबना सुरू आहे ती बघितली तर ह्या एवढ्या मोठ्या राज्यात हे काय चाललंय अशी म्हणण्याची परिस्थिती आहे. परंतु एवढं असूनही हेच राज्य, हाच महाराष्ट्र देशाला एक वेगळी दिशा दाखवणार आहे आणि ही दिशा ही लोकशाही अधिक स्ट्रॉंग करण्याच्या बाबतीत किंवा ही लोकशाही अधिक ताकदवान करण्याच्या बाबतीतच असेल असा विश्वास बबनजी साळगावकर यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. बबनजी साळगावकर यांच्याशी संवाद साधल्यानंतर तुम्हालाही या व्यक्तीचा परिचय झाला असणारच. कशा पद्धतीनं या मुळाशी ते जोडले गेलेत, कशा पद्धतीनं या मुळाचे प्रश्न त्यांना अवगत आहेत, कशा पद्धतीनं तन्मयतेने त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे आणि अजूनही त्यांचे विचार तशाच पद्धतीचे धारदार आहेत, तेज आहेत आणि अजूनही ते आपल्या पद्धतीनं काम करत आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचे कार्यकर्ते, अशा पद्धतीची व्यक्ती ज्या तालुक्यात असेल, ज्या जिल्ह्यात असेल, ज्या राज्यात असेल, त्या राज्याचं भवितव्य हे उज्ज्वलच असणार आहे, याबद्दल दुमत नाही. बबनजी, तुमच्याबरोबर संवाद साधताना खरोखरच मजा आली. म्हणजे एक जमिनीशी नाळ असलेला एक कार्यकर्ता कशा पद्धतीनं आपल्या कार्याच्या जोरावर वर येतो, कशा पद्धतीनं काम करतो आणि कशा पद्धतीनं आपल्या शहराचा, आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा विचार करतो, त्याचा अनुभव या ठिकाणी आम्हाला या चर्चेच्या निमित्तानं मिळाला. तुम्ही आमच्यासोबत ही चर्चा केली, तुमचे खूप धन्यवाद साहेब. धन्यवाद साहेब.